नीचे बैठो। मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या रियाज फिशर चॅनलवर। मित्रांनो, बरेच दिवस झाले की मी व्हिडिओ टाकला नाही। काय माझं काम होता, त्या कामात मी अडकून पडलो मित्रांनो, त्यासाठी मी व्हिडिओ बनवला नाही। आता फ्री टाईम झाला मित्रांनो, याच्या पुढं आपले व्हिडिओ बघत येणार आहे तुम्हाला। मी आता एक व्हिडिओ स्टार्ट केला मित्रांनो। हा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता गांडोळावर मासा धरत आहे। एक ओढा आहे मित्रांनो, त्या ओढ्यात पुराचं पाणी येऊन गेल्यामुळे मासा भरपूर अडकून पडले मित्रांनो। त्या मासा धरायचा आम्ही प्रयत्न केलाय। व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मोठे मोठे मासे धरलेले आहे आम्ही। हे व्हिडिओ एंड पर्यंत बघा। अगर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। या दोरा छोड़ा छड़ी में दोरा छोड़ा पीछे से। ले खर्च का ध्यान दो। पकड़ो। बरं छोटा बड़ा दोरा ढीला छोड़ो। छोड़ो छोड़ो छोड़ो। वहाँ मारने का भी ध्यान दो। आगे करो, छड़ी करो।
नीचे बैठो। उसे खाओ, हल्का खाओ बेटी, बटबर खाओ बेटी। बोला सब फल्टन में जगह है क्या? अच्छा कर ले बाबा, उठा ऊपर। अड़वी करो आज शाम गया देख रहे। देखा छोड़ सुटून ना थांबा थांबा माझं मारा झालं छोड़ो। मित्रांनो, हे आजचं शिकार आहे, याला आज आम्ही कॅच केलेला आहे। 8 दिवसापासून आज मी ट्रिप काढली होती फिशिंगसाठी आणि त्यात आपल्याला एक वाम आणि एक पालू याने क्लॅप लागलेला आहे।